तर मंडळी झालेलं सामान टाकून कार आलेले, बॅग वगैरे लोडिंग केलेलं आहे. आता निघायचं पटकन. माई वाढवत बसलेलं आहे. आता सरळ जाऊन हडपसरला आपली बाईक टाकायची. माईपाशी बाईक आहे आपली, तर लगेच. तर आत्ता वाजलेले आहेत 3 जवळपास. जायला आपल्याला 5-5:30 वाजतील आपल्या पॉईंटवर. इथून 70 किलोमीटर आहे ठोकरवाडी डॅम म्हणून. तर त्याच्या बॅक साईडला आपण करणार आहे कॅम्पिंग. फायनली मित्रांनो गाडी लावून आलेलो आहे मी. आणि आपल्यासोबत आहेत माई आणि आपला लोकी भाई. हाय लोकी. चला. इट्स टाइम टू गेट फर्स्ट टॅग. हे फर्स्ट टॅग आहे पण दुसऱ्याच आहे. ती गाडी घेतल्यावर घेतलं होतं. लॉकीला पण सुसू ब्रेक. लॉकी नंबर बता. 930. चला निरा पिऊ आता आपण. चल लॉकी चल निरा पिऊ. 2 निरा द्या. काय करत नाही. हे बघ इकडे लॉकी. बारको बरोबर लावा. चला आता बघू. आता नवीन स्टिकर लावलेला आहे. स्कॅन होतंय का बघू आपण. स्कॅन हो जा स्कॅन आहे. आगे ले थोडा. जवळपास पोहोचलेलो आपण. आपल्याला आता थोडीशी लाकडी घ्यायची जेवण बनवायसाठी आणि कॅम्पफायरसाठी. मिळाले आपल्याला लाकड. आणि हा लॉक काय करतो आपण. हे लॉक आहे. घेतलेलं आहे आपण एवढं. तर मित्रांनो झालेला आहे सनसेट. आणि आपण आलेलो आहे आपल्या पॉईंटला. पोहोचलेलो आहे. मग अशी लाकडं वगैरे तोडली आपण सगळं जेवण बनवायला. आणि ते बघा आपण पोहोचलो. इथं साळीचं त्यांनी रचून ठेवलेलं आहे. खूप छान. तर मंडळी पोहोचलेलं आपण आपल्या लोकेशनला. या इथं पुढं जायचं आहे थोडं या पाण्यापाशी. आणि आपल्या लॉकीला थोडंसं फिरवायला काढलं होतं. आणि आपली गाडी पाठीमागं. आणि आपला ब्लॉगर आपले हे सेट करतोय कॅमेरा. लोकी कम लोकी गो. A few moments later. और घुमा मत टायर ज़्यादा. वाट लागली. गडबडीत गाडी खाली घातली चिखलात. सगळा चिखलात अडकून बसली. लॉकी गेला चिखलात. तर मित्रांनो झालेलं टेंट वगैरे लावून आपलं इकडे या साईडला टेंट लावलेत. आता जेवण वगैरे बनवायचं आहे. आणि वाजलेत 8 वाजत आलेत. तर फटाफट जेवण बनव. 2 मिनटं. सगळं कापून रेडी झालेलं आहे. पनीर आहे यात. पनीर
next morning.